भाजपानं प्रभाग 8 मध्ये आज झंझावाती प्रचार दौरा सुरू केलाय। घरोघरी प्रचारावर भर देत शहराच्या विकासाचं व्हिजन नागरिकांना पटवून देत आहेत। पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालं। मालवण नगर परिषद निवडणूक प्रचाराला वेग आलाय। भाजप उमेदवारांच्या प्रचारासाठी पालकमंत्री नितेश राणे मैदानात उतरल्या। त्यांच्या हस्ते प्रभाग 8 मधील प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालं। यावेळी मोठ्या संख्येने पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते। भारतीय जनता पार्टीचा प्रभाग 8 मध्ये आज भाजपनं घरोघरी प्रचार केलाय। नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शिल्पा खोत यांसह प्रभाग 8 चे उमेदवार संतोष शिरगावकर, मरीना फर्नांडिस, भाजप जिल्हा उपाध्यक्ष अशोक सावंत यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते।